पडता ना ओढ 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 ओढ. अरे माझा शेंगते ते शेंगते माजरांची सोय झाली. मोठी आहे ना हे मेल वडता वड वड वड. हा भारी. किती वेळ काढलं. तिसरा. उचल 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 उचल. परत एक काढून धा थांब माझ्या डोळ्यात घालशील. हा बघा अजून एक काढल्यान. भारी रे ल का तुका. हा नमस्कार मित्रांनो, सृष्टीत ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो आज आम्ही येलो बऱ्याच दिवसांनी फिशिंगला गरेव केलो. श्रेयसला मूड इलो म्हणतात चला गरेव जाऊया. वांगडाक म्हणून मी इथं म्हटलं व्हिडिओ करूया. मी पण हल्ली आजारी असल्यामुळे नदीत वगैरे जाणव नाही हो. तर आज म्हटलं जवळच्या जवळ आपल्या इथे गरवून बघूया. चला तर बघूया आपल्या काय मासे भेटतात ते. थोडे तरी भेटले तरी बस झाले. चला मित्रांनो, श्रेयस आणि मी गरव केलो. बारकी रॉड घेऊन येलो. आता इथे गरव उठतलो. ह्या बघ काय मासे गावतात बघूया. आपल्या पीठ आणलं आपण. काय आणलं कसला पीठ हा गव्हाचा ना आणि हळद टाकलं ना. हा चल मग आता बघूया गरवून. हा चल पडता. खाल्यान आवता पडता वाटता. वड वर उचल उचल उचल. हा दाखव दाखव. काळुंदरा भारी काढल्या. एक काळुंदराच काढल्या. चल काढशील ना. काढ बघूया. जमात काढू कमी काढू. नक्की हातीक लागत बघा. नाही जमायचं वाटतं. मी काढू तर मित्रांनो आधी काढून घेतोय. बघूया काढू जमणार नाही. खूप खाल्या ना. आणखी दोन होती. मस्त आहे की काळुंदर काढल्या. पिशवी आणल्या ना. पिशवीत ठेव जा. हा पीठ लावता. पीठ गव्हाचा पीठ दाखव कसा लावतो. सारख्या लावा तुझ्या पद्धतीत काय लाव. अँकरवाली गरी घेतल्या ना. असं पीठ लावतात. पिठात हळद घातलं. पाऊस येता काय रे. झाला हातीक लागत तशी. हा टाक. परत एकदा पीठ लावल्या. टाकायचंय लय पुढे जाऊ नको. बुळबुळीत झालं तर पडशील. बघा मागच्या होडियाच्या रशीत गोद पडशील. किक पटकन उचलायचा. खाऊन गेला परत. चल पटकन पटकन उचल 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 उचल.
परत एक काढून दा थांब माझ्या डोळ्यात घालशील. हा बघा अजून एक काढल्यान. भारी रे ल का तुका. हा काढ बघूया काढशील ठेव अशी लांब रह असो दिसा कसो काढतोस तो. थांब सारख्या काढा हातीक लागत ती घरी. तर मित्रांनो श्रेयसने 2 काळुंदरा काढल्यान. 2 ना हो 2 काळुंदरा काढल्यान. हा दुसरा. हा इला चल ठेव पिशवीत ठेव. पिशवीत ठेवता. मस्त 2 काळुंदरा काढल्यान. तर परत पीठ लावतो. ठीक पटकन ओढायचा. इमेल वडता वड वड वड. हा भारी. किती वेळ काढलं. या तिसरा. चौथा काय तिसरा. मारा दे चल आपल्या काय निस्त्याक झाला आपला. आता हे पेवा गेले आता गावाचा ना ऐकलं काढ ठेवूया. नको. आता आम्ही पेवतो चौ तापान. काय रे सागरे काढशील काढता. हा रिंगटोन भारी नाही ट्रॉइंग. फोन येता बाबू ती दादाकडे ती काढतो ना. फोन तो माझो नाही. मित्रांनो ह्या आता तिसरा काय चौथा काढल्यान. पहिला एक काढलास ते आपण व्हिडिओ नाही केलं. कसली रे गोरी हा मुली. अँकर वाली इथून येलं ना मागे. माका पण काय नाही गावलं. थांबा फोटो काढता एक. हा दे धर. ठेव ठेव पिशवीत ठेव चल. मित्रांनो 4 काढल्यान. आता सागर गरेव घेता बघूया सागर किती काढतात. फुल गोळ लावा सागर असो फुल एका. सागर गरेवता आडनाडी. आता पळतली पडता ना. ओढ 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 ओढ. अरे मारण शेंगते ते शेंगते. माजरांची सोय झाली. मोठी आहे ना. मित्रांनो अजून एक शेंगटे काढल्यान. चल काढशील जमात काढू. थांबता मी काढतोय नको काढतो लागत तुझ. मित्रांनो वडता काय रे. उचल उचल उचल. हा दाखव दाखव दाखव. हय माझ्या तोंडावर मारशील. कितव्या गावला. ह्या कितव्या 5व्या काय 6व्या. मित्रांनो आता 5व्या काळुंदार काढल्यान ना. एक शेंगटी गावली ना. हो शेंगटी आणि एक मगाशी गावलो तो हो काय तो खवळो. खवळो. ह्या 5व्या काय कितव्या काढलास ना तू. असं पकड बघूया. पकडून जाऊ. हा काढशील ते रॉड खाली ठेव ना आधी. खाली बस. हा पकडते का तसा. हा सारखी काढ हातीक लागत. हा नाही आहे ना. तसंच वर उचल. हा अरे वा दाखव असा. मस्त ठेव पिशवीत.
चांगला लागला. मग बरी काढल्यान मिस्टेक झाला निलो आमचा. पाऊस येता आता पळा होया. काय हा. आता एकदा दोनदा ट्राय करूया नाही तर जाऊया. हा आपल्या तसे गावले आहेत खाऊ पुरते. आता उद्यापासून परीक्षा आहे ना. आता अभ्यास करायचा. हा जा. पाऊस सुरू होता. आल्या मेले वडता. पीठ परत सारख्या लावत जाऊन द्या आता. चल चांगलं आहे ना. तर मित्रांनो आता आम्ही घरी चाललो. बरंच उशीर झालो. ते किती काढल्यान बघूया. चला आधी ती दाखव किती काढली असती. ते ठेव बाजू. पाय देशील बघ त्याच्यावर. घेऊन या. होत होय. खाली वत बघूया किती काढलं. बरी काढलं रे. मोज बघूया. भर आता एक एक आतमध्ये. शेंगती सारखी हातीक लागात. असं नाही पिशवीत भर डायरेक्ट. हा 1 2 3 4 5. एक खवळो गावलो ना. 5 हा आणि 6 काळुंदरा. हा एक खवळो आणि एक शेंगती. मित्रांनो 6 कपटे काढल्यान. एक खवळो आणि एक शेंगती. बरे काढल्या. निस्त्याक झाला आपल्या. चटणी होय. 8 मासे काढल्यान. चल हे मम्मीकडे दे. चल हे शोधूक इले आमका. झील म्हणता खा इलो नाही. शोधूक जातोय. मासे नेऊ किलो. चल लवकर. पीठ टाकून द्या आता.